कधी विचार केलाय तुम्ही? एक फूल कुठलंही घ्या, कसं काय त्याचं एका दिवसाचं आयुष्य पूर्णपणे मनसोक्त जगतो. स्वतःसाठी तो सगळ्यांना आपलंसं करतो. एक फूल एक संपूर्ण दिवस तो बहरणार, मनाला किती आनंद देऊन जाणार. उमलताच एक हास्य ह्या चेहऱ्यावर तो आणणार. दिवसभर सुगंध तो पसरवणार. कुठलीही आशा न बाळगता ते टवटवीत फुलून दिसणार. दिवस संपला की फुलही कोमजणार, पण हताश न होता दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्याने तो उमलणार. कळत नकळत आपल्या अवतीभोवती आलेली ही पॉझिटिव्हिटी आपल्याला पुन्हा नव्याने नव्या जोमाने काम करायची ऊर्जा देऊन जाते.